आज मार्गशीर्ष महिन्यातला 3रा गुरुवार आहे. तुम्ही उपवासाला आहे ना, तर उपवासाला फराळ काहीतरी करायला पाहिजे ना. म्हणजे जर देवीला होणार आणि देवीच्या निमित्ताने आपण पण खाणार, म्हणून मी आज उपवासाची इडली बनवते आहे. त्यासाठी हे साबू तांदूळ आणि वरीचे तांदूळ घेतले आहे. हे 2 वाट्या वरीचे तांदूळ आहेत, 1 वाटी साबूत तांदूळ आहे. हा बेकिंग सोडा आहे अर्धा चमचा. हे 2 हिरवी मिरची कापून घेतले. हे अद्रक थोडासा किसून घेतलाय. 1 चमचा तेल घ्यायचं आहे. हे मीठ आहे उपवासाचं आणि थोडीशी कोथिंबीर आहे. 1 वाटी दही आहे. आता मी पहिले काय करते, वरीचे तांदूळ आणि साबूत तांदूळ आहे ना 10 मिनिटं मी पाणी टाकून ठेवलेलं होतं. आता ते चांगले फुगले आहे. आता मिक्सरला लावून आहे ना चांगलं गरगरीत त्याची पेस्ट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता हे वरीचे तांदूळ आणि साबूत तांदूळ आहेत ना, पाणी टाकून जरा गरगरीत वाटून घेते. पाण्यात ठेवले ना मग चांगले फुगतात, म्हणून थोडे पाण्यात 10 मिनिटं आहे ना पाण्यात टाकून ठेवायचे. उपवासाला आहे ना जिरा वगैरे नाही टाकत आणि हे पण नाही, लसूण पण नाही घेतली आहे. खाली मिरची कोथिंबीर घेतली आणि अद्रक घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून आहे ना हे चांगलं गरगरीत आपण जसं इडलीला नेहमी बनवतो ना तसं आता बनवून घ्यायचं आहे. दिल पकड कढीपत्ता, दिल कढीपत्ता पकड. अरे वा, पकडते. दिल पकड, दिल पकड, दिल पकड लवकर, आपल्याला चटणीला पाहिजे. दिल पकड, पकड, पकड. आपला उपास आहे ना, मग चटणीला पाहिजे. अरे वा, पकड पकड, पटकन पकड. अजून एकदा पकड, अजून एकदा पकड, पकड लवकर, जाईल तो. हा, अरे वा, पकडून घे, पकडून ठेव. तू पकडून घे, घे पकडून, घे पकडून, घे. आपल्याला चटणी हवी ना, चटणीसाठी घेत्या. चटणीसाठी तांदूळ दळायला ठेवले, तोपर्यंत मी चटणीची तयारी करते. इडली तसं पाणी टाकून थोडंसं गरगरीत केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना दही टाकते आणि एकदम आहे ना वाटून मस्तपैकी घेते छान. थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायचं. आता हे परत आहे ना थोडं मिक्सरला लावून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता मी चटणी बनवते उपवासाची. कोथिंबीर आणायची ताजी ताजी. याचं पीठ आहे ना 10 मिनिटासाठी झाकून ठेवते आणि तोपर्यंत मी चटणी वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. 2 मिरची घेतली आहे. एक खोबरं, ओलं खोबरं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं. त्यामुळे पाणी टाकून आहे ना चांगली सुकी चटणी वाटायची आहे. सुकी चटणी वाटून दाखवते. चटणी मस्त वाटून झाली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकायची. म्हणजे साखर कशाला जरा म्हणजे चव येते वेगळी. आणि थोडंसं चिमटीभर असं मीठ टाकायचं. इडलीच्या भांड्याला असं तेल लावून घ्यायचं. इडली बनवायला आली. मी पाणी पिते. यात आपलं मस्त बटर तयार झालं आहे. 10 मिनिटं झाकून ठेवला होता. आता याच्यामध्ये आहे ना हे बाकीचं साहित्य टाकते आणि तुम्हाला दाखवते. हे अद्रक आहे आणि मिरची आहे. मिरची आणि अद्रक टाकलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ टाकायचं. चटणीमध्ये पण मीठ आहे टाकलेलं. थोडीशी कोथिंबीर टाकायची.
हे तेल टाकायचं थोडं, 1 चमचा 1-1.5 चमचा तेल टाकायचं. आणि आहे ना बेकिंग सोडा घेतलाय अर्धा चमचा. हे सर्व टाकून आहे ना चांगलं मिक्स करायचं. आता बटर आपलं मस्त तयार झालेलं आहे इडलीचं. बटर तयार करायच्या आधी आहे ना इडलीच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आहे ना असं चमच्याने पीठ टाकायचं. म्हणजे आपल्याला आहे ना नंतर इडलीच्या बरोबर चटणी खायची गरज नाही. सर्व इडलीचा बटर भरून घेतलाय भांड्यामध्ये आणि आता झाकण मारते आणि गॅसवर नेऊन ठेवते. आपल्या इडल्या झाले ते बघूया आता. मस्त अर्धा तास झालाय शिजवून, एकदम छान झाले, एकदम मस्त झाले. आता मी ते चमच्याने काढते आणि तुम्हाला दाखवते. गरम आहे एकदम. तर कसे चमच्याने ना हलूच काढायचे, नाही तर ते तुटतात. एकदम मस्त छान झाले. उपवासाच्या इडल्या मस्त छान झाल्या. असे तुम्ही पण बनवा. आणि मी आता देवीला नैवेद्य दाखवलाय. म्हणजे एक प्रकारचा हा फराळ आपला झाला. म्हणजे आपण फराळ करतो ना त्या पद्धतीने मी आता दुपारीच बनवलाय. आणि आता ते देवीला दाखवून आहे ना तो फराळ आता आम्ही घरामध्ये खाऊन घेणार. असं तुम्ही पण बनवा की घट भरलात ना की असं नवीन डिश पदार्थ बनवायचं फराळाचं आणि आपण पण देवीला दाखवायचं आणि आपण पण खायचं. म्हणजे आपला टाइम पण तेवढा जातो आणि म्हणजे दिवस पण आपला चांगला जातो, म्हणजे खाली पेट जात नाही. मग संध्याकाळी देवीचं जेवण बनवायला पण कंटाळा येत नाही. मग आपल्या आरामात संध्याकाळी रात्री जेवण बनवायचं आणि मस्त 6-7 वाजता देवीला नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा.